नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, दिनांक 14 जून 2021 रोजी पुणे जिल्हा शिक्षण परिषद शिक्षण विभागाकडून पुणे जिल्ह्यासाठी एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे। सर्व प्राचार्य मुख्याध्यापक यांच्यासाठी हे परिपत्रक आहे। पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ माध्यमिक विद्यालय आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भामध्ये असलेले हे परिपत्रक आहे। इतर जिल्ह्यांमध्ये देखील अशाच पद्धतीचे परिपत्रक आलेले असणार आहेत। ह्या परिपत्रकामध्ये काय आहे एकदा पाहून घेऊयात आपण। आपल्यासाठी महत्त्वाचं परिपत्रक आहे। उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कोविड-19 पार्श्वभूमीवरती शैक्षणिक वर्ष 2020-21 मध्ये 21-22 मध्ये राज्यातील शाळा दिनांक 15 जून 2021 पासून सुरू होत आहेत। कोविड-19 विषाणूच्या प्रादुर्भावामुळे शाळा प्रत्यक्षात सुरू करणे शक्य नाही, म्हणजे मुलांना बोलवून शाळा सुरू होणं शक्य नाही। तथापि जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्याबाबत संदर्भ क्रमांक 3 नुसार आदेशित केलेले आहे। त्यानुसार खालीलप्रमाणे नियोजन व कार्यवाही करण्यात यावी। काय कार्यवाही करायला सांगितलेली आहे। प्रत्यक्ष शाळा सुरू होणार नाहीत, पण म्हटले काय हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल। शैक्षणिक वर्ष सन 21-22 मध्ये दिनांक 15 जून पासून शाळा सुरू करण्यात याव्यात व विद्यार्थ्यांचे ऑनलाईन शिक्षण सुरू करण्यात यावे। मित्रांनो, ऑनलाईन शिक्षण सुरू करण्याच्या बाबतीतले आदेश आलेले आहेत, म्हणजे शाळा ऑनलाईन पद्धतीने 15 तारखेपासून सुरू होत आहे। शाळा व्यवस्थापन समिती, पालक, शिक्षण संघ व स्थानिक प्राधिकरण यांच्याशी चर्चा करून समन्वयाने शालेय कामकाज सुरू करावे। लोकल कमिटीच्या आधारे ही चर्चा करून शाळा सुरू करणार आहेत। कोविड-19च्या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी प्राप्त झालेल्या सर्व नियमांचे पालन करून शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शालेय कामी उपस्थित राहून शालेय कामकाज सुरू करावे। सन 21-22 या शैक्षणिक वर्षात शाळा प्रत्यक्ष सुरू करण्याबाबत कोविड-19च्या प्रादुर्भावाची तत्कालीन परिस्थिती विचारात घेऊन शासन स्तरावर तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे यांच्याकडून वेळोवेळी जे आदेश निर्गमित होतील ते आपणास यथावकाश कळवण्यात येतील। म्हणजे पुढचे जे निर्णय होतील शासन स्तरावरती ते कळवण्यात येतील, त्या पद्धतीने नंतर बदल करण्यात येणार आहे। सर्व गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालये 15/6/2021 पासून सुरू होतील व विद्यार्थ्यांचे ऑनलाईन शिक्षण सुरू होईल याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात यावी। ऑनलाईन कंपल्सरी या ठिकाणी मित्रांनो सर्व शाळा वगैरे सुरू करण्यास सांगितलेल्या आहेत। म्हणजे शाळा ऑफलाईन नाही, म्हणजे प्रत्यक्ष शाळा नाही, पण ऑनलाईन पद्धतीने मात्र शाळा सुरू करण्याच्या संदर्भातले आदेश देण्यात आलेले पाहायला मिळत आहेत। असं दुसरं एक परिपत्रक मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते, हे शिक्षण संचालकांकडून आहे आणि ते आता तुम्ही म्हणाल की फक्त पुणे जिल्ह्यासाठीच तुम्ही सांगितले, इतर जिल्ह्यांमध्ये आले की नाही माहीत नाही, तर इतर जिल्ह्यांसाठी देखील हे परिपत्रक आपण पाहू शकता। शिक्षण संचालनालयाकडून माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडून हे परिपत्रक आलेलं आहे। दिनांक पाहू शकता तुम्ही 14 जून 2021। शिक्षण क्षेत्रातील विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, शिक्षण उपनिरीक्षक सर्व क्षेत्रांमधले विषय काय होता त्यांच्यासाठी। राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे शैक्षणिक वर्ष सन 2021-22 सुरू करण्याबाबत, म्हणजे सर्वांनाच आता ह्या ठिकाणी पहा तुम्ही जिल्हा परिषदेसह सर्वांनाच या ठिकाणी राज्यातील प्राथमिक शाळा असू द्या, माध्यमिक असू द्या, उच्च माध्यमिक असू द्या, सर्वांचे शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचे आदेश या ठिकाणी आलेले आहेत। आता काय आहेत पाहूयात। इथं उपरोक्त विषय व संदर्भाने कळवण्यात येते की राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना संदर्भ क्रमांक 1 नुसार दिनांक 14 जूनपर्यंत व विदर्भातील दिनांक 27 जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली होती। त्यानंतर 15 जून 2021 पासून राज्यातील विदर्भ वगळता शाळांचे शैक्षणिक वर्ष 2021-22 पासून सुरू करण्यात येत आहे 15 तारखेपासून। ओके, विदर्भातील शाळांचे शैक्षणिक वर्ष दिनांक 28 पासून सुरू होईल। शाळेमध्ये कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पुढील प्रमाणे शिक्षकांची उपस्थिती आवश्यक राहील। आता इथं हाही प्रश्न या ठिकाणी सॉल्व झालेला आहे की शिक्षकांची उपस्थिती कशी असणार आहे। इयत्ता 1ली ते 9वी आणि 11वीच्या जे शिक्षक आहेत त्यांना
50% शिक्षक उपस्थिती अनिवार्य करण्यात आलेली आहे। 10वी आणि 12वीचे जे आहे त्यांना 100% शिक्षक उपस्थिती अनिवार्य केलेली आहे। शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना 100% उपस्थिती अनिवार्य राहील। प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, मुख्याध्यापक व कनिष्ठ महाविद्यालयांचे जे प्राचार्य आहेत त्यांनी 100% उपस्थित राहणे अनिवार्य केलेले आहे। म्हणजे सगळ्यांच्या बाबतीमध्ये उपस्थितीचा प्रश्न जो होता सगळ्यांच्या मनामध्ये तो इथं मिटवलेला आहे, यांनी पत्राद्वारे सगळं क्लिअर केलेलं आहे। 10वी आणि 12वीचे निकाल तयार करण्यासाठी मूल्यांकनाचे काम चालू असून मर्यादित वेळेत सदर निकाल घोषित करायचे असल्याने राज्यातील विदर्भासह इयत्ता 10वी आणि 12वीच्या शिकविणाऱ्या शिक्षकांची 100% उपस्थिती अनिवार्य राहील, याबाबत सर्व संबंधित व्यवस्थापनांना सूचना निर्गमित कराव्यात। अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाचं परिपत्रक ह्या ठिकाणी आपल्याला आलेलं पाहायला मिळते। अशाच पद्धतीने कनिष्ठ महाविद्यालयात उपस्थिती करता म्हणजे बृहन्मुंबईच्या शिक्षकांच्या संदर्भात म्हटले, त्यांना लोकलद्वारे प्रवासाच्या सोयीबाबत शासन स्तरावरून यथोचित सूचना निर्गमित करण्यात येते। म्हणजे रेल्वेद्वारे त्यांना काहीतरी सूट देता येऊ शकते, रेल्वेतून प्रवास करता येऊ शकतो, अशी काहीतरी सूचना येऊ शकते। पुढील सूचनेनंतर शाळा बंद असल्या तरी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद NCERT यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे ऑनलाईन व इतर माध्यमातून विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीतपणे सुरू राहिले याची दक्षता सर्व सभेनेत्यांनी घ्यावी। म्हणजे ऑनलाईन पद्धतीने यूट्यूब चॅनलवरती देखील शिक्षण विभागाकडून काही विषयांची माहिती सुरूच आहे, त्याचबरोबर शिक्षकांनी ऑनलाईन द्यायची आहे। सगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण चालू ठेवायचं या ठिकाणी सांगितलेलं आहे। मित्रांनो ही होती आजची अपडेट आणि खूप महत्त्वाची अपडेट होती। आत्तापर्यंत शासन खूप वेळ लावायचा, उशीर लावायचा आणि लोकांच्या, शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हायचे, पण आज मात्र या ठिकाणी खूप जलद गतीने वेळेवरती म्हणजे 15ला शाळा सुरू करायची, 14लाच सगळी परिपत्रक शासनाकडून आलेली आहेत। त्यामुळे इथून पुढे 10वी 12वीचे जे विद्यार्थी असेल त्यांना आपल्या कामकाजामध्ये खूप अपडेट राहावं लागेल। ह्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना तेवढं प्रॉब्लेम आले नाहीत, पण तुमच्यासाठी मात्र आता जे नवीन 10वी 12वीला विद्यार्थी गेलेले आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला वेळेवरती कंप्लीट करावी लागेल। पाठीमागच्या वर्षाचा अनुभव घेऊन ह्या वर्षी जे विद्यार्थी ह्या महत्त्वाच्या वर्षांसाठी आहेत त्यांचे निकाल लावण्यासाठी वेगवेगळ्या परीक्षा, वेगवेगळ्या मेथड मूल्यमापनासाठी अंतर्गत वर्षभर सुरू होतील आणि पुन्हा जर अशी कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली, परीक्षा टाळाव्या लागल्या, तर तुमच्या अंतर्गत मूल्यमापनासाठी ह्या गुणांचा विचार केला जाईल। त्यामुळे मित्रांनो अंतर्गत ज्या परीक्षा होतात किंवा होतील इथून पुढं वर्षभरामध्ये त्या तुम्हाला कंपल्सरी खूप महत्त्वाचे असणार आहे। इव्हन 10वी 12वीच्याच नाही तर सगळ्याच वर्गांच्या विद्यार्थ्यांनी अंतर्गत ज्या परीक्षा होतात त्यांच्याकडं खूप लक्ष द्यावं लागणार आहे आणि यांची तयारी खूप चांगल्या पद्धतीने ठेवावी लागेल। चला तर मित्रांनो ही एक महत्त्वाची अपडेट ह्या ठिकाणी आपल्या लक्षात आली असेल असं गृहीत धरूया। भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी महत्त्वाची शैक्षणिक माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।